मस्त असे नगेट्स झालेले आहेत। बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असे, चवीलाही फार छान लागतात। कमी खर्चात भरपूर नगेट्स होतात। तुमच्या मुलांना आणि घरच्यांनाही आवडतील। टेक्स्चरही छान झालेलं आहे। एकदा नक्की करून पहा। नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत चीज कॉर्न नगेट्स। घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीत आपल्याला बनवता येतात। आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। नगेट्स बनवण्यासाठी मी इथे 3 मीडियम आकाराचे बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत। ते आता मी स्मॅश करून घेणार आहे। एकदम असे सॉफ्ट स्मॅश झाले पाहिजे, त्यामध्ये बटाट्याचा तुकडा अजिबात राहिला नाही पाहिजे। हे पहा, अशा पद्धतीत आपल्याला ते स्मॅश करायचं आहे। हे पहा, असं एकदम स्मूथ झालं पाहिजे। आता इथे मी पाऊण वाटी कॉर्न घेतलेले आहेत, वाफवून घ्यायचे आहेत, तेही टाकूयात। आणि इथे मी 3 चीजचे क्यूब किसून घेतलेले आहेत। छोटे क्यूब मिळतात ते आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत। मुलांना चीज फार आवडतं, म्हणून चीज टाकलं तर अजून चव छान लागते। आता त्यामध्ये 2 टीस्पून चिली फ्लेक्स टाकते, 1 टीस्पून ब्लॅक पेपर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते। आणि आता मी अगोदर चमच्याने मिक्स करणार आहे, अशा पद्धतीने। त्यानंतर मी हाताने पुन्हा एकदा व्यवस्थित त्याला मिक्स करून घेणार आहे, कारण चमच्याने ते व्यवस्थित एकदम मिक्स नाही होत। आता मी चमच्याचं सगळं काढून घेते मिश्रण आणि आता हाताने मिक्स करते। हे पहा, अशा पद्धतीत आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। आता इथे मी पाऊण वाटी मैदा घेते, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून विस्करच्या साहाय्याने त्याचं एक बॅटर तयार करून घेते। बॅटर जास्त पातळ नाही करायचं आहे। हे पहा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे। आता इथे मी ब्रेड क्रम्ब घेते। इथे मी 6 ते 7 ब्रेडचे स्लाइस मिक्सरला लावून घेतले आणि त्यानंतर ते मी एका पॅनमध्ये भाजून घेतले। आता मी जे बटाट्याचं मिश्रण आहे ते हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता अशा पद्धतीने मी सिलेंडर शेप देऊन त्याचे नगेट्स तयार करते। शेप आपल्या आवडीनुसार कोणताही आपण इथे देऊ शकतो। हे पहा, अशा पद्धतीने। आता ते मी मैद्याच्या मिश्रणामध्ये घोळवून नंतर ब्रेड क्रम्बमध्ये घोळवणार आहे। ही प्रोसेस आपल्याला 2दा करायची आहे। आता मी पुन्हा मैद्याच्या मिश्रणामध्ये घोळवून पुन्हा एकदा ब्रेड क्रम्बमध्ये घोळवणार आहे। असं केल्यामुळे हे नगेट्स तेलामध्ये फाटत नाहीत। सिंगल केलं तर तेलामध्ये फाटण्याची शक्यता असते। आता तेल चांगलं तापलेलं आहे। मी सगळे नगेट्स तेलामध्ये सोडून घेते। अगोदर लगेच नाही पलटवायचेत, आपल्याला थोड्या वेळाने पलटवायचेत। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे। हे पहा, आता मी पलटवून घेते। मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे। आता मी ते सगळे काढून घेते। मस्त असे नगेट्स आपले तयार आहेत। आपण सॉस सोबतही ते खाऊ शकतो। आपण वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद। आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा।